हाय हॅलो नमस्कार, मी दर्शना तांबोई, राजवी मराठीमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर टुडे स्पेशलच्या आजच्या आपल्या भागामध्ये जो सेलिब्रिटी आला आहे त्याला खरं तर इंट्रोडक्शनची काहीच गरज नाही आहे. नुकतंच त्याने लाखो प्रेक्षकांची मनं जिंकून बिग बॉस मराठी सीझन 3 ट्रॉफी आपल्या नावे केली आहे. तो स्वागत करूया तुमच्या सगळ्यांचा लाडका आवडता विशाल निकमला. आणि मी आणि विशाल आज आलोय ठाण्यामधल्या मलंग बाय द शेल्टर फार्म्समध्ये. स्पेशलच्या आजच्या एपिसोडमध्ये तुमच्या सगळ्यांचा आवडता लाडका आणि ज्याच्यावर तुमचं खूप प्रेम आहे असा विशाल निकम आलाय. विशाल, खूप स्वागत राजश्री मराठीमध्ये आणि टुडे स्पेशलच्या या एपिसोडमध्ये. रामकृष्ण हरी. तर यस, थँक्यू सो मच. तुम्हाला माहिती आहे माझा पहिला इंटरव्ह्यू तुमच्याकडे झाला होता राजश्री मराठी, जो म्हणजे मिथुनच्या वेळी. आणि आय थिंक आपलं तेव्हापासून नातं जमलं होतं आणि आता ते कंटिन्यू सात जन्म जमेल असं म्हणेन मी. तर खूप भारी वाटते, थँक्यू सो मच आज तुम्ही मला इथं बोलवलं. तर आपण असा इंटरव्ह्यू करतो, इंटरॅक्ट होते आणि तुमच्यामुळे मी माझ्या सगळ्या विशालियांजवळ, माझ्या प्रेक्षक माझ्या बापांजवळ पोहोचणार आहे. येस, पण बिग बॉस मराठी सीझन 3 घरात वेगवेगळ्या बाजू प्रेक्षकांनी तुझ्या पाहिल्या आहेत. सो आज फूडी साईडची बाजू ना, खायच्या साईडची बाजू, ती मला तुझी जाणून घ्यायची आहे. प्लस आपल्याला खूप गप्पा मारायच्या आहेत. सगळ्यात आधी तू कसा आहेस ते मला सांग. आणि एवढं प्रेम मिळतं यार, म्हणजे जंगी स्वागत आणि औक्षण, जबरदस्त प्रेम मिळतं, ही फिलिंग कशी आणि किती एन्जॉय करतोस? खूप कडक, खूप भारी. म्हणजे माझ्या चेहऱ्याकडे बघून तुम्हाला वाटत असेल की येस, ही स्माईल म्हणजे खाली आलीच नाही आहे. म्हणजे हॅपीनेस फक्त माझाच नाही आहे खरं तर, जे लोक मला भेटायला येतात, जे माझ्यावर प्रेम करणारे लोक मला भेटायला येतात, त्यांच्या चेहऱ्यावर ते स्वतः जिंकल्याचं फिलिंग आहे आणि ते बघून मला खूप भारी वाटते खरं तर. म्हणजे मी आज लढलो असेल पण बाहेर सगळे लोक त्या ताकदीने किंवा त्याच्या डबल ताकदीने लढले. सो मी त्यांना हेच म्हणतो की हे जिंकणं आहे ते फक्त माझं नाही तर सगळ्यांचं आहे. आणि यस, म्हणजे मजा येते आहे, भारी वाटते, खूप लकी समजते स्वतःला, प्राऊड फील होते स्वतःवर अगदी. आणि गावामध्ये खूप छान वेलकम झालं ना तुझं सांगलीमध्ये. खूप भारी, म्हणजे गावावर तर अक्षरशः आम्ही दिवाळी साजरी केली. पहिल्यांदा इथून ट्रॉफी घेतली, सगळ्यांना भेटलो आणि डायरेक्ट गावी गेलो. कारण येस, ज्या मातीतनं विशाल निकम घडला त्या मातीला पहिला तो कधी विसरणार नाही आणि तो पहिल्यांदा तिकडे गेला. गेल्यानंतर फुल मिरवणूक, म्हणजे बैलगाडीतून मिरवणूक जे आहे शेतकऱ्यांचं, ते खूप भारी वाटलं मला. इव्हन एक गाडी होती, पुढे डॉल्बी वगैरे लावली होती, हलगी वगैरे, तर अशा सगळ्या गोष्टी, म्हणजे राडा झाला खरं गावाकडं. त्यानंतर ज्या गावातून जात होतं प्रत्येक माऊली, आमच्या गावातली प्रत्येक स्त्री स्वतःचा मुलगा जिंकून कसा येतो की तसं स्वागत होतं. सगळ्यांनी ओळणं आरतीवरून, खूप त्या दिवशी खूप गोड खाल्लं खरं तर मी, आणि जो मी कधी खात नाही जास्त, पण त्या दिवशी कोणाकडून कोणाला नाही म्हणून वाटत नव्हतं, कारण ते प्रेम होतं. सो एवढं सगळ्यांकडून अख्ख्या गावातून रॅली काढली. एक आम्ही सत्कार समारंभ गावाने केला. सगळे लोक जसं पहिल्या मिथुनच्या याला ज्यावेळी मी गेलो होतो इंटरव्ह्यूला, त्यावेळी जशी लोकं जमली होती तेवढंच प्रेम आता तसंच होतं. सो त्यांची साथ होती म्हणून ह्या गोष्टी घडल्या. आणि त्याचबरोबर एकंदरीत 4 मी गावी होतो, सगळ्या लोकांना टाईम दिला. तर यवतमाळ, कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे इकडून सगळी लोकं भेटायला येतात. तर खूप भारी वाटलं आणि हे कमवले खरं तर मी बिग बॉसच्या घरी. येस, आणि तुझ्या या विक्ट्रीला आपण एक छान मस्त चेअर्स करूयात. येस, चीयर्स. पण विशाल, मिथुन या सिनेमापासून हा प्रवास सुरू झालाय आणि आता बिग बॉस मराठी सीझन 3 ट्रॉफी तू तुझ्या नावावर केलीयस. पण हा जो काही मधला पिरियड आहे हा सोपा नव्हता तुझ्यासाठी. तू खूप मेहनत केली आहेस, खूप स्ट्रगल केलं आहेस या सगळ्यामध्ये. आता ते सगळं वर्थ आहे असं तुला नक्कीच वाटत असणार. हे जे मधले दिवस होते, जो अख्खा प्रवास होता, तो तुझ्यासाठी कसा आहे, काय सांगशील त्याबद्दल? 100% खूप मेहनत होती. खूप म्हणजे मी म्हणतो कायम की माझा प्रवास बिग बॉसच्या घरासुद्धा, मी जेव्हा पाठीमागे बघून माझा प्रवास बघतो तर मी स्वतःला मोटिवेट करतो. मी मोटिवेट होतो लाईक, बाबा तू सुरुवात कुठून केलीस, एका गावातनं कशी सुरुवात झाली, काय फिल्म, कसे लोक भेटले, त्यातून कसा बाहेर आला, कसं लोकांनी डॉमिनेट केला, अरे गावाकडनं आलायस काय होणार नाही, तुझं कसं करणार आहेस. पण एवढंच होतं की करू शकतो, ती जिद्द, घरच्यांचा सपोर्ट, आणि ते करत आलो. आणि आज मी सी कामं केली खरंच देवाच्या कृपेने, मला कामं चांगली मिळत गेली आणि ती कामं लोकांपर्यंत पोचली आणि तेव्हापासून सगळ्यांनी मला प्रेम दिलं. पण विशाल निक्क म्हणून मला प्रेझेंट होता येत नव्हतं. मी ॲज अ ओके दख्खनचा राजा ज्योतिबा केला, 7 गाठी झाल्या, या सगळ्या गोष्टी केल्या, किंवा जय भवानी जय शिवाजी आत्ताच्या गोष्टी. सो मला प्रेझेंट व्हायचं होतं विशाल निकम आहे तरी कसा, गावाकडचं पोरगं आहे तरी नेमका स्वभाव त्याचा कसं आहे. आणि त्यासाठी मी खरं बिग बॉसमध्ये मला पहिल्यापासून यायचंच होतं आणि तो योगायोग आला आणि फायनली मी बिग बॉसच्या घरात आलो. आणि त्यानंतर मी बऱ्याच इंटरव्ह्यूमध्ये बोललो, पण आता तीच मला गोष्ट बरं म्हणावी वाटते की मी सोशल मीडियावरती ॲक्टिव्ह नव्हतो खरं.
आणि ते सुमेदियन्स वगैरे असे फॅन क्लब तयार होतात, ते ऐकलं आपलं कधी तयार होणार आहे की नाही असं त्यावेळी प्रश्न कधी होणारच नाही असं वाटलं. पण बाहेर आल्यानंतर समजतं की आई शपथ एवढं प्रेम, म्हणजे नव्हता विचार केला, खरंच नव्हता विचार केला की एवढं मोठी फॅमिली बनेल विशालियन्सची, विशालवरती प्रेम करणारे असं विशाल प्रेम करणारे लोक मला भेटतील. वा म्हणजे भारी, एकदम जबरदस्त विषय. येस, तो जसं हा म्हणाला की गावाकडचा पोरगा. सो विशाल, मला जाणून घ्यायचं आहे विशालचं बालपण नेमकं कसं होतं, कारण आत्ता आम्ही बघतोय फिटनेस फ्रीक आहे, सगळे टास्क इतके छान खेळला, पण बालपण कसं होतं विशालचं? असंच होतं, मी कडकडी सगळ्यांना पळवून, म्हणजे घरी गेला ना माझ्या चुलती शेजारी बिजारीमध्ये लय ताप दिला आहे. म्हणजे माझं असं असायचं की चुलतीने ते आकाश पाळणे वगैरे गावाकडे असायचं, म्हातारी माणसं किंवा चुलती वगैरे हे कसे बसतील माझ्याबरोबर, बसायचं म्हणजे बसायचं, नाहीतर तिथंच धिंगाणा. किंवा रस्त्यानं चालायचं, चला इथून रेस करायची, माझ्याबरोबर पळायचं म्हणजे पळायचं. म्हणजे त्यांना पळवलंय अक्षरशः सगळीकडून. किंवा अंगणवाडीत, आता मी गावी गेल्यानंतर माझ्या अंगणवाडीची पहिली टीचर जी कडक होती तिच्याबरोबर भांडलेलो, तिला मी मारून बिरून शाळा सोडून अंगणवाडीच्या पुढेच माझं घर लगेच बुडवून येणं. सो आता खूप मजा मस्ती धमाल करणारा पोरगा होतो. आणि मला आत्ता कुठेतरी आठवतंय की ऍक्टिंगचे किडे त्यावेळेपासून होते. रिअलायझेशन कसं सांगतो, ही जी खून दिसते माझी, ही मी 5-6 वर्षाची असताना मी मामाच्या गावाकडे गेलो आणि ज्युनियर जी शक्ती मध्ये त्यावेळी खूप लागायचं. तर त्या गोष्टी अंगात एवढ्या घुसायच्या की उड्या मारणं, त्यासारखं हे करणं जे प्रत्येक जण करतच, त्यावेळी हे पडलोय मी. सो एकंदरीत लहानपण म्हणजे भारी पण होतं, सगळ्यांना पळवलंय खूप. आणि आय थिंक आता बिग बॉसच्या घरात पण तेच केलं. येस, ते दिसलं आम्हाला. सो विशाल खूप हेल्थ कॉन्शियस आहे आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे तो व्हेजिटेरियन आहे, पण आज तो आपल्यासाठी चीट करणार आहे. चीट मिल हो हो चालेल ना, थोडा करूया चीट मिल. पण तू किती चीट डेज असतात तुझे महिन्यात? खरं तर मला, मी सांगायला आवडेल सगळ्यांना की मला गोड खूप आवडतं, स्वीट म्हणजे मी वेडा आहे. स्वीट असेल तर म्हणजे मी वेड्यासारखे घरात, पण मला एकदा खाल्लं ना मी कंट्रोल नाही करू शकत. तर पण मी एकदाच जातो, एवढं खातो ते म्हणतात ना की वीट येणं, एवढं खातो त्यानंतर पुढचे 4-6 महिने मग मी खात नाही, अजिबात सगळं अजिबात नाही खात अशा पद्धतीने. पण डाएट, वर्कआउट सगळ्या गोष्टी खरंच महत्त्वाच्या आहेत, करणं गरजेचं आहे. कारण सी, मला आरशात मी स्वतःला बघितलं ना, मला भारी वाटलं पाहिजे. तो कॉन्फिडन्स खरं आपल्याला बघून आला पाहिजे, स्वतःवरती प्रेम केलंच पाहिजे. खाण्याच्या बाबतीत आपण करतोयच, पण त्याबरोबर त्या कशा पद्धतीने वर्कआउट थ्रू किंवा डाएट थ्रू आपण कसं स्वतःला फिट ठेवू, हे पहिल्यापासून माझं राहिलंच आहे, म्हणजे इंडस्ट्रीत यायच्या आधीपासूनच. सो ते खूप हेल्पफुल राहिलं मला ओव्हरऑल जर्नीमध्ये. ओके, सो आता तुझं चीट मिल जरा स्पेशल आहे, ते म्हणजे तुझ्यासाठी नाचोज आहेत आणि पिझ्झा आहे, प्रॉपर चीट मिल. अरे सगळं संपवून जायचंय तुला. क्या बात आहे, तू शुद्ध शाकाहारी आहेस म्हणून तुझ्यासाठी व्हेज नाचोज आणि फार्म हाऊस पिझ्झा व्हेज सगळं. खरं सांगू का, हे खाल्ले पण हे नाचोज बिचोज मी पहिल्यांदा खातो. हो, साधी गोष्ट, म्हणजे मी नाही खाल्लं कधी ह्या गोष्टी, पण आज खाऊ, मजा येईल. सो विशाल, चीट मिल तुझं आलंय आजचं. येस, पण आज मी खूप खाणार आहे, कारण बरेच दिवस झाले मी खाल्ले नाही या गोष्टी. सो आज नक्कीच खाणार. ओके, पण तू किती फूडी आहेस? जसं तू आता म्हणालास की तुला गोड खायला खूप आवडतं आणि तू वीट येईपर्यंत गोड खातोस, किती फूडी आहेस, किती खायला आवडतं? पहिल्यापासूनच गोड खायला, त्यातल्या चॉकलेट मला खूप आवडतं, किंवा जे बेकरी स्वीट्स आहेत त्या खूप आवडतात. तर पण डाएट आणि या सगळ्या गोष्टी पहिल्यापासून जरा फिटनेस फ्रीक असल्यामुळे मी कंट्रोल पण माझं तेवढंच आहे प्रत्येक गोष्टीवरती. तर ज्यावेळी डायटेशनने मला एखादं टार्गेट आहे या याच्यासाठी हे शूट करायचं, अशी बॉडी बनवायची, अशा ह्या गोष्टी करायच्या आहेत, वाढवायचं आहे, वजन कमी करायचं आहे, तर त्यावेळी 100% त्या गोष्टी मी फॉलो करतो. पण जर का पुढे आलं तर मी एकदाच त्या गोष्टी एवढ्या खाऊन घेतो की बेकरी, माझा मित्र सगळ्यांना माहिती आहे की हा एकदा याला खायची सवय लागले ना, तलप म्हणू शकतो आपण त्या खाण्याची, तर मग मी खूप खातो. पण एकदा खाल्लं की परत 4 महिने परत नाही खाणं. पण मग ते कंट्रोल होतं 4 महिने न खायला? काय काय गोष्टी मग स्मेल नाही फक्त फील करतो आणि खाल्ल्याच हे करतो, कारण कंट्रोल करणं खूप गरजेचं आहे, कारण एक एक गोष्ट इझिली नाही मिळत, ते तुम्हाला सॅक्रिफाईस करावं लागणार आहे या गोष्टी. सो सगळ्यांनी करायला हवं. ओके, सो ही छोटीशी ट्रीट आहे तुझ्यासाठी, सुरुवात कर व्हेज नाचोज आणि फार्म हाऊस पिझ्झा. वा, व्हेज आहे म्हटल्यानंतर एक भारी झालं. भारी आहे की डाएट मध्ये तू सगळं मिस करत असेल ना हे विशाल? हो, म्हणजे मी, तू लांब राहतोस, सॉर्टेड आहे खरं तर माझ्या खाण्याच्या बाबतीत. मी आता इथे एकटं राहायचो ना, माझं जेवण मीच बनवतो माझ्या डाएटच्या हिशोबाने. तर आता शूटिंगमुळे आपल्याला जमत नाही गोष्टी, तर नॉर्मली डाएटमध्ये सकाळी कार्ब
मग मेन डाएटमध्ये काय पाहिजे, कार्ब, प्रोटीन आणि गुड फॅट हे सगळं आणि फायबरसुद्धा. एकतर पाणी खूप पिलं पाहिजे, तर पाणी असं त्याबरोबर मग ओट्स आलं सकाळचं, ब्रेड्स आले, ब्राऊन ब्रेड, ते लिमिटेड जास्त काढल्यानंतर प्रॉब्लेम आहेत. त्यानंतर जो भेळचा तो असं आमच्याकडे मेवा म्हणतात चिरमुरे दे, ते हेल्दी आहे म्हणजे स्नॅक्ससारखं संध्याकाळ. आणि वेळ मिळालाच तर राईस आपण बनवू शकतो. पण ह्या तीन गोष्टी अशा आहेत की दोन दोन मिनटात तुम्ही कार्ब इंटेक तुमचा कम्प्लीट करू शकता. असे प्रोटीनमध्ये आता व्हेजिटेरियन असल्यामुळे मी रात्री कडधान्य जरा भिजवून ठेवते, सकाळी खाता येतात बदाम वगैरे हे. त्यानंतर पनीर, सोया चंक आणि वे प्रोटीन जे दुधापासून बनतं हे वे नॉर्मल झाल्यानंतर हे प्रोटीन झालं. आणि राहिलं गुड फॅटमध्ये मग बटर किंवा तूप घरातून घेऊन येतो, त्यामुळे एक 20-25 किंवा 2 चमचे दिवसातून तूप खाणं पण गरजेचं आहे. फायबरमध्ये येस, अर्धा 1 किलो मी काकडी टोमॅटो हे माझं सलाड असतंच, सो ते खाणंही तेवढंच महत्त्वाचं आहे, जेणेकरून तुमच्या सगळ्या प्रोटीन या सगळ्या गोष्टी कंट्रोलमध्ये राहतील आणि एक हेल्दी सगळ्या गोष्टी होतील असं. किती हे सगळं कॅल्क्युलेशन आहे तर. आणि कॅल्क्युलेशन इथे झालंय आता. मी आता पहिलं तर एवढं होतं की वजन काढाय माझ्याकडे, सो 60 ग्रॅम राईस खायचं, 60 ग्रॅमच खायचं, 30 ग्रॅम तूप घ्यायचं, 30 ग्रॅमच घ्यायचं, अशा पद्धतीने मी डायट फॉलो केला. आणि आता माझ्या बॉडीचं कॅल्क्युलेशन मला समजलं. करेक्ट. सो एवढा राईस आला की मला समजू शकते हा बाबा हा एक 50 ग्रॅम असेल किंवा हे अशा पद्धतीने असेल. सो त्या पद्धतीने मील कॅल्क्युलेट होते. आणि आता बिग बॉसच्या घरात सुद्धा मला वाटलं मेंटेन राहणार की नाही, सुद्धा मी मला तेच विचारायचं होतं, छान मेंटेन केलं सगळ्या गोष्टी. कारण डाएटचा घरी जेवण पोरी सगळ्या आमच्या जे होते स्पर्धा किंवा आम्ही सगळेजण चांगले जेवण बनवायचं, घरच्या जेवणाची आठवण आली पण त्यांनी एवढी आठवण येऊन दिली नाही. तृप्तीताई म्हणा, सोनाली म्हणा किंवा मीरा म्हणा, सुरेखाताई म्हणा, सगळ्यांनीच खूप चांगलं, स्नेहा म्हणा जे पहिल्यांदाच आम्ही शिकलो, स्नेहा, गायत्री, सो सगळ्यांनी जेवण भारी बनवलं. पण मी तेवढंच खायचो जेवढं पाहिजे तेवढं. सो मेंटेन झालं आणि वर्कआउटसाठी जिम पण होती. हो, आणि दखनचा राजा ज्योतिबा या मालिकेसाठी तू छान एकदम मस्त बिल्ड बनवली होतीस. व्हेजिटेरियन असताना हे सगळं करणं विशाल सोपं आहे, कठीण आहे, म्हणजे ते कसं केलं होतंस तू? सोपं नाही आहे, पण कोणीही जर का इथून ठरवलं आणि इथून ठरवलं की मला हे टार्गेट हवं आहे म्हणजे करायचं, तर 100% होणार. सो पहिल्यांदा तुम्ही तुमच्या टार्गेट तुमच्या एमसाठी किती भुकेलं आहे आपण हे म्हणू, किंवा तुम्हाला ते किती डेस्परेटली ते हवं आहे त्यावर त्या डिपेंड गोष्टी आहेत. आणि येस, मला थोडं मी ॲज अ जिम ट्रेनर म्हणून होतो ते मला एक अंदाज मला माहिती आहे माझ्या बॉडीचा. त्यानंतर माझ्याकडे जे माझे डायटेशन होते त्यांनी पण छान पद्धतीने मला गोष्टी सांगितल्या, सो ते कॅल्क्युलेशन माझ्या बॉडीचं जमलं. सो व्हेजमध्ये मी त्या गोष्टी करू शकलो 20-25 दिवसात. आणि त्यानंतर लगेच दखनचा राजा ज्योतिबा संपला आणि महाराष्ट्राचा मोस्ट डिझायरेबल मॅन मी त्यावर्षी मी ठरलो 2020चा. सो मला असं झालं की असा एवढा धिप्पाड तर डिझायरेबल नसणार आहे. सो म्हटलं आता काय करायचं, ॲप्स वगैरे मेंटेन राहणं गरजेचं आहे. सो मी व्हिडिओ टाकत असतो माझ्या डोंगरावर गावी, त्या डोंगरावरती मग मी NCCला असताना ते माझं ट्रॅक आहे की मी तिकडेवरती डोंगरावरती पळायचो, जेणेकरून अजून जास्त हे होईल स्ट्रेंथ वाईज सगळ्या गोष्टीच्या. सो माझे डॉगीज घ्यायचो आणि पळत त्या सगळ्या गोष्टी जिथे वर्कआउट केला मेंटेन केलं आणि परत एक 20-25 दिवसामध्ये परत ॲज अ लीन बॉडी. हो, म्हणजे मला आठवतंय मी तुला बघितलं त्या दिवसांमध्ये, आधी असा दिसला मग असं म्हटलं अरे हा हे काय, हे किती सोपं आहे, हा किती पटकन करतोय सगळं. खरं सोपं आहे, खरं सोपं आहे, फक्त ते बोललो ना इथून आणि इथून समजलं पाहिजे मला करायचं मनापासून तर होणार. सगळ्याला फिटनेस या क्षेत्रात कोणतीही गोष्ट इम्पॉसिबल नाही हे मी आता सांगू शकतो. सो प्लीज, पण विशाल तू आता या इंडस्ट्रीमध्ये आलास आणि सिनेमा ते ही फिटनेस जर्नी एक तेव्हापासूनची असेल, आधी तू जिम ट्रेनर म्हणून काम केलं, पण एक काळ असाही होता जेव्हा छान घरी बनवलेलं प्लेट भरून तुझ्या समोर येत असेल, तेव्हा काय असायचं तुझं फेवरेट खाणं? मला पुरणपोळी पहिल्यापासून आवडते, त्यानंतर वांग्याचं भरीत, भाकरी. आई गेल्यानंतर पहिल्यांदा ते करते म्हणजे करतेच. आणि सी घरचं सगळं जेवण, त्यात मला भेंडी खूप आवडते, गवारीची भाजी हे स्पेशल मी सांगते. आणि हां, बाकी गोष्टी मला जास्त मसाला जरा पहिल्यापासून कधीच आवडलं नाही. जे आपण पनीर वगैरे करतो मसाला टाकून घरी कधी जर बनवायचे ते मला कधीच नाही आवडलं. साधं सिम्पल जेवण घरचं मला खूप आवडतं छान पद्धतीने. मी तर चुलीवरची भाकऱ्या आरावरती ज्या भाजतात तिथून माझी मी सगळं अनुभवले गावाकडे जे असतं, भाकऱ्या शिजवणं, भाग ते खाणं, भरी सगळ्या गोष्टी, शेतात जाऊन चटणी भाकरी खाणं, त्या गोष्टी तर आम्ही केल्या. कांदा भाकरी बांधून जायचं, मसर राखायला, मी मसर राखायला पण गेलो, म्हैशी राखल्यात, मसर म्हणजे म्हैशी. आमच्याकडे अजून एक 10-12 म्हैशी आहेत, म्हैशी गाई वगैरे. सो लहानपणी आमचं हे असायचं, आम्ही 5-6 जण भाऊ,
तर आमच्या पण ड्युटीज वाटप व्हायचे की कोण कधी जाणार. दोन दिवसात आज विशालला, विशाल तू आणि रव्यांना म्हणजे माझा भाऊ किंवा तू आणि गणेश दादा अशा गोष्टी आम्ही वाटून मसरे घेऊन जायचं, तिकडेच एन्जॉय. सो असं एकंदरीत खाणं पिणं खूप घरचं साधं सुद्धा खाणं, आणि आय थिंक त्यामुळेच मी पहिल्यापासूनच फिट होतो असं म्हणायला हरकत नाही की फास्ट फूड या सगळ्या गोष्टी आमच्या आयुष्यात नाही, तिकडे नाही, अजूनही नाही आहे तिकडे त्या गोष्टी. आमच्या गावा साईड विट्यात वगैरे असतील अशा गोष्टी, पिझ्झा वगैरे आता येतं, पण एवढं नाही आहे. त्यामुळं नशीब पण आहे म्हणे की मी हेल्दी राहिलो पहिल्यापासून. आधीपासूनच सवय आहे. आईने म्हणलं सगळ्यात जास्त काय आवडतं? वांग्याचं भरीत आणि पुरणपोळी. आजीने? आजी भाकऱ्या बनवल्या मला आठवते की आजीने, आता ती नाही आहे पण भाकऱ्या बनवलेल्या. त्यानंतर मला ती एक आठवण सांगेल, पुरणपोळीला जे पुरण असतं ना ते मला खूप आवडतं खायला. सो माझ्यासाठी एकतर असं गावाकडे निवेद दाखवलं म्हणजे नैवेद्य दाखवल्याशिवाय खायचं नसते. सो माझं पळत जाऊन पहिल्यांदा हात घालला, पण म्हणजे आई वगैरे ओरडणं, पण आजी हळूच ते पुरण साईडला काढून ठेवणं, मला नंतर खायला देणं, सगळ्या खूप आठवणी आहेत म्हाताऱ्याबद्दल, आईबद्दल. हां ओके. येस, पण तू सुद्धा कुक करतोस ना विशाल? म्हणजे मी जेवण बनवतोस ना. मी आता तेच म्हणलं की पण मला डाएट व्यतिरिक्त सांग तू काय चांगलं बनवतोस. बिग बॉसच्या घरात शिकलो खूप. हां, चपात्या चांगल्या लाटू शकतो मी, त्यानंतर कणिक मळू शकतो, भाजी सुद्धा कशी करायची समजते, चहा बनवू शकतो, भात बनवू शकतो, म्हणजे एकंदरीत सगळं ओव्हरऑल मी किचनमध्ये केल्यानंतर कोणाला उपाशी नाही ठेवणार, चांगलं आणि चवदार खायला करेल असं इतपत बिग बॉसने मला घडवलं असं म्हणेन. चांगलं आणि चवदार, बरं येईन मी एकदा चांगलं आणि चवदार ट्राय करायला तुझ्याकडे. आणि हेल्दी हेल्दी हेल्दी. येस, पण सांगली ते मुंबई असा हा प्रवास आहे. सांगली मधली सगळ्यात आवडती खायला जायची जागा कोणती आणि काय आवडतं तिकडे तिकडे जाऊन खायला? या खाण्याच्या गोष्टी विचारल्यात पण खरं तर मी कमीच खाल्ले खूप बाहेर जाऊन येते. नाहीच, वडापाव वगैरे खाल्ला असेल आमच्या इकडे असं कधी, पण मी सिरियसली मी घरचं खाणंच खूप जास्त प्रमाणात खाल्ले. आणि गावी आले की पहिल्यांदा एकतर बाहेर असल्यामुळे कायम 11वी 12वीपासून किंवा BSc म्हण ते बनवतलं की पण तिकडेच राहायचो, किंवा पुण्यात मी आता MSc केलं त्यानंतर हे सगळं जर्नी. तर पहिला हेच असतं की गावाकडे जाऊन कधी घरचं खातोय, इकडे पण स्वतः बनवून किंवा मेस लावून या गोष्टी खाल्ल्या होत्या. सांगलीतल्या अशा गोष्टी मला खरंच नाही माहीत, पण मी घरचं जेवणच प्रेफर करतो खाण्यासाठी. ओके, पण असा एक पदार्थ असतो जो आपण कधीही खाऊ शकतो, दिवसातनं म्हणा किंवा आपल्याला तो रोज दिला तरी खाऊ शकतो, असं काहीतरी ते असतं विशालसाठी, ते काय? मला स्वीट्समध्ये काही झालं किंवा डार्क चॉकलेट कोणतंही मी कधी खूप खाऊ शकतो, खूप म्हणजे पूर्ण दिवस, दोन दिवस, चार दिवस खाऊ शकतो. मला आता प्रश्न पडतो यार, एवढा तू फिट आहेस तरी पण तू गोड खाऊ शकतो कसं म्हणतो? आणि जे दुधापासून जे बनवतात काय म्हणतात ते, चीज, पनीर, दही, नाही ते नाही, स्वीटमध्ये, स्वीटमध्ये ते सगळ्या गोष्टी मला खूप आवडतात. आणि घरी मी बनवायला पण लावतो कधी कधी त्या गोष्टी किंवा आणायला लावतो. आणि चॉकलेट व म्हणजे ऑल टाइम फेवरेट कोणतंही चॉकलेट. पण आई तुला आता सांगत असेल ना, लहान असताना तुझ्या खायच्या सवयी कशा होत्या किंवा काय करायचं असतो, काय शेअर करशील आज? मी तेच म्हणतो ना की आमचा भाग म्हणजे नाही आहे गोष्टी एवढ्या बाहेरचं किंवा बाहेरच्या जगाशी काय संबंधित नाही आहे. एक माझं गाव, माझं घर आणि आजूबाजूला कधी विट्याला वगैरे जे आमचं आहे तिथं पण कधीतरी आम्ही महिन्यातून जाणार असं आमचं माझं बालपण. शाळा गावातलीच, गावातल्या शाळेतच शिकलो मी, हायस्कूल पहिली ते 10वी गावी शिकली, त्यामुळे तेच विश्व होतं आमच्यासाठी. तीच TV कोणा जर आमच्या घरी नसलं तर दुसऱ्याच्या घरी TV जाऊन बघणं, म्हणजे काही माहीतच नाही बाहेर असं असं असतं. सो घरचं जेवण हेच, आणि स्पेशली मग आय डोंट नो, खाण्यासाठी मी कधी त्रास नाही दिला. मला भाज्या माझ्या भावांना वगैरे आवडत नाहीत, पण मी प्रत्येक भाजी सगळ्या गोष्टी आवडीनं पहिल्यापासून खाल्लेत. कधी कोणत्या गोष्टीला नाही म्हणलं जेवणाच्या बाबतीत तरी. आणि म्हणजे हा असतं नाही का त्याला, हे आवडत नाही, कारला आवडत नाही, किंवा ही भाजी आवडत नाही, ती भाजी आवडत नाही, माझा पहिल्यापासून कधीच तो प्रॉब्लेम नव्हता. सगळं आवडतं, सगळं मी खातो, जे बनवलं ते मला छान वाटतं अशा पद्धतीने. मला या गोष्टी खरं सांगताच येत नाहीत की काय आवडतं कशा गोष्टी, कारण सी माझं तेवढंच विश्व होतं, देवीखिंडी गाव, माझं घर आणि तिथली माझी माणसं. एकतर कॉलेजला गेल्यानंतर मग 11वी BSc मग विट्यास जाणं येणं झालं, तिथली लोक ओळखीची झाली, किंवा 11वी 12वीला सांगलीला गेलो मग तिकडची लोक ओळखी झाली. पण विश्व माझं छान बनवत असतील जेवण. हा ते तो किस्सा सांगतो, बाबा का बनवतात मी हे म्हटलं की कायम
आमचा भाग दुष्काळी भाग असल्यामुळे शेती नव्हती व्यवस्थित करता येत तिकडे. आत्ता गोष्टी कॅनॉल वगैरे पाणी वगैरे आले त्यामुळे आता व्यवस्थित चाललं आहे. पण त्याचवेळी आमच्या गावातला जवळजवळ 70% किंवा आमच्या भागातला 70% लोक गलाय बांधव म्हणून एक व्यवसाय आहे. सो ऑल इंडियामध्ये सगळी लोकं आहेत. तर त्यावेळी तिकडे काय होतं, स्वतः पहिला हेच आमच्यासारखं आपण कसं बॅचलर राहतो बाहेर आल्यानंतर तसं पुरुष पहिल्यांदा गेले तिकडे लग्नाच्या आधी म्हणाय स्वतः बनवणं, मग लग्न होऊन मग आई वगैरे सगळ्या गोष्टी जाणं. पण ती कधी नसली गावी आली तर स्वतः पप्पांना चांगल्या चपात्या चांगली भाजी ते बनवता येतं. कारण आणि माझ्या भावाला, माझे सगळे दोन्ही भाऊ पण तिकडे आहेत, तो एक गावी असतो, सगळ्यांना येतं जेवण बनवता. कारण ती परिस्थितीच अशी होती की बनवा तर तुम्हाला खायला मिळेल. बरोबर आहे. मग कोणी, कारण एवढे पैसे नाहीत की बाबा चला मेस लावू किंवा कोणीतरी बनवून देईल, अशा गोष्टी झाल्या. त्यामुळे सगळ्यांना जेवण बनवता येतं. ओके, तू ब्रेक घे जरासा आणि खा, कारण तू काही खात नाहीयेस आणि तुला हे पिझ्झा आणि नाचोचा संपवून जायचं. पुरेपूर चिड्डे कर आज तू. वा, पण बिग बॉसच्या घरामध्ये आईच्या आजचं काय मिस केलंस तू? खाणं रोज जेवण. तुला इच्छाही होत नाही नॉनव्हेज खायची? नाही, अजिबात नाही. मी ज्यावेळी नॉनव्हेज खायचो 2 वर्ष खाल्ली, पण मी आज ठरवलं की मी आत्ता मला नाही खायचं. मी पुढच्या तासापासून लगेच क्विक झालं, मी बंद केलं. त्यानंतर मी एकदाही इच्छाही होत नाही किंवा ह्या गोष्टी. सो ठीक आहे, म्हणजे त्या प्रत्येकाचं मत त्यावेळी ती वेगवेगळे येतं, पण मला नाही आवडतं खायला. ते म्हणजे रिझन्स पण वेगळे वेगळे. अजून एक गोष्ट शेअर करायला मला आवडेल खाण्याच्या बाबतीत. जेव्हा फॅमिली वीक होता तेव्हा माझ्या आई आणि बहीण आले होते, त्यांनी ते एक लाडू खूप भारी बनवते, ते लाडू पाठवले होते, 6-7 लाडूच पाठवले होते. आणि म्हणजे घरचे आलेत म्हणून मग प्रत्येक वेळी काय व्हायचं, कॅप्टन झाला कोण, कोणी काय झालं की घरात गोडधोड बनायचं. चायला आमच्या हिशेबात काही नाही होतं, आम्ही तिकीट टू फिनाले सगळ्या गोष्टी केल्या, पण कोणी सगळ्यांचे जरा मूड थोडे ऑफलाईन होते सगळे. पण ते काय बनलं नाही त्यावेळी. इच्छा पण होती कोणाकोणाची, पण माहीत नाही किती इच्छा होती. सो मला असं आलं की यार काहीतरी सेलिब्रेशन पाहिजे. आणि मला आठवलं मी आणि विकासने प्लॅन केलं होतं की टॉप 5 येत नाही तोपर्यंत गोड नाही खायचं. हो, सो ते लाडू मी त्या दिवशी सगळ्यांना वाटले आणि 5 लाडू तसेच होते ठेवलेले. मग काय, आई स्वतः लाडू घेऊन आली असं वाटलं की माझ्या त्या विनिंग मुवमेंटला, जे टॉप 5 पहिला फायनलिस्ट बनल्यानंतर ते गोड ते मिळालं मला आईने दिल्यासारख्याचं. घरामध्ये तुझी छान मैत्रिणही झाली सोनाली, ती पण छान जेवण बनवते. मी ऐकले झणझणीत कोल्हापुरी चस्का असतो त्याला, तिने काय सगळ्यात भारी केलंय. तुझी मला डाळ खूप आवडायची, जे डाळ बनवायची ना कटाची आमटी, सगळंच जेवण जर का तिनंच जेवण बनवलंय. आणि डायरेक्ट समजावी भाजी आम्ही कधी सकाळची खायचो किंवा दुपारची खायचो, पण प्रत्येक जण सांगू शकतो ती भाजी सोनालीने बनवली झणझणीत. टेस्ट वेगळीच होती, ती मसाला एक बनवायची पद्धती जी होती ना, मी गावाकडे जसं आम्ही बनवतो त्याबद्दल तिथं ते होतं. सो जेवणाच्या बाबतीत तिला मिस केलं सगळ्यांनी. पण मग विशाल, असा कुठला पदार्थ किंवा अशी कुठला गोष्ट आहे का की तू सॅक्रिफाईस केली आहेस खाण्याच्या बाबतीतली, की तू आता नाही खात, आधी खायचंच आता नाही खात? नॉनव्हेज. नॉनव्हेज, फुल नॉनव्हेज, पूर्ण सॅक्रिफाईस अगदी. पण हे सगळं फिटनेस आणि तुझं हेल्दी खाणं वगैरे ठीक आहे, पण तू स्ट्रीट फूड एन्जॉय करतोस का? हा, मला पाणीपुरी खूप आवडते. पाणीपुरी, त्यानंतर वडापाव, हे खूप आवडतं. भेळ खूप खाल्ली आहे मी, म्हणजे ट्रेनमध्ये ट्रॅव्हल वगैरे मी करतो, आपण लोकलने खूप केलंय. सो मला ट्रेनचे ते 10 रुपयाला 12 रुपयाला भेटते ना स्टेशनला, आवर्जून खातो. हेल्दी प्लस ते छान. पाणीपुरी बेकार आवडते, कारण कोलकात्याला फुचका. तर इकडे काय काय ठिकाणी तशा गोष्टी भेटतात. सो माझं सगळ्यात आवडती जी गोष्ट स्ट्रीट फूडमधली म्हणाल तर ती पाणीपुरी आणि फुचका. आणि वडापाव पण काही ठिकाणचा मला खूप आवडतो, गरम गरम वडापाव, त्यावर मिरची. वा, सगळ्याचं कॉम्बिनेशन आहे. जर विशाल निकमसाठी डेट प्लॅन करायची असेल कुठल्या मुलीला, तर तुझं ड्रीम डेट कशी आहे, तुझी कशी डेट हवी आहे तुला, तू काय खाणं प्रेफर करशील त्या डेटवर? तिला जे आवडेल ते प्रेफर करणार. खरं तर ऐका मुलींनो, पहिली गोष्ट म्हणजे तेवढं तर आपल्याला समजणारच आहे की समोरच्या मुलीला काय आवडतं काय नाही ते, आपण एवढे दिवस त्याच्याबरोबर स्पेंड केलेलं असणार आहे. किंवा बघितलं तर विशालच्या चेहऱ्यावर तुम्हाला एक छान स्माइल आलेली दिसतीये का? आणि म्हणजे
हां मग मेन मी नाही ठीक आहे खाईन त्यावेळी मेन म्हणजे कसं सगळं वातावरण छान हॅपी राहिलं पाहिजे सो तो प्रयत्न करेन मी ओके जे मुलीला आवडेल ते तुला खायला आवडेल नाही नाही ते खायला नाही नॉनव्हेज असलं मी नाही खाणार नाही ऑब्व्हियसली व्हेज हां पण तिला नॉनव्हेज खायचं असेल तर प्लीज मी तिला खाऊन देईन प्लीज एन्जॉय अशा पद्धतीने असं करशील तू तुझे काही डिमांड्स नसणार खायच्या बाबतीमध्ये नाही नाही अजिबात नाही तिला खायचं आहे मी बोललो ना बिग बॉस आधी कुठेतरी मी सांग वाटत होतो मला की आता ते तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे अबाउट हर तर मी कुठेतरी होतं की नको खाऊ तिने गोष्ट सोडल्या होत्या मला पण परत तिला आवडायचं खायला तिने आधी नव्हतं खायला खाल्लं पण माझं बिग बॉसच्या घरात आल्यानंतर हे झालं की माझी जी माणसं आहेत आपली जी माणसं आहेत त्या नात्यांचं खूप महत्त्व खरंच समजलं त्यांना टिकवणं खूप गरजेचं आहे आणि या छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या खूप मायने नाही रखत की ठीक आहे ओके नो प्रॉब्लेम सो आत्ता तर ज्या गोष्टी जर काही व्यवस्थित झाल्या फ्युचर सो कोणी मला वाटत नाही कोणी सॅड होईल माझ्याबरोबर असताना एव्हरीवन इज हॅपी मला फक्त आता विशाल प्रेम द्यायचं आहे बस बाकी काही हो आम्ही घरामध्ये सुद्धा बघितलं तू सकाळी उठल्या उठल्या पुशअप्स मारायचास हो आणि वर्कआउट असायचा सो विशाल तुझं रुटीन नेमकं कसं असतं दिवस कसा प्लॅन असतो तुझा रोजचा खरं तर सुरुवात आणि रात्री शेवट हे ऑलरेडी प्लॅन आहे माझं मधलं काय होणार आहे मला माहीत नसतं कारण कधी यु नो शूटचं सगळ्या गोष्टी कशा सिच्युएशन कशी आहे त्याच्यावरती डिपेंड पण सकाळी उठून पहिला आपल्या अंथरुणाची घडी घालणं तिथून खरं म्हणजे सुरुवाती मला एनसीसीपासूनच झाली आणि पुशअप्स मी यासाठी मारतो की एक एनर्जी येते मला सकाळी सकाळी झोपेत किंवा सगळ्या गोष्टी आणि आय नो ती सवय आय डोंट नो कसं काय पण मला ती सवय चालू झाली आणि मी ते एन्जॉय करतो ते थॉट त्या झोपेच्या ह्याच्यातून इकडे ट्रान्सफॉर्मेशन माझं क्विक होतं लगेच आपण झोपेतून होतं ते आणि एक हेल्दी सुरुवात म्हणू शकतो सकाळी सकाळी आणि रात्रीचा प्लॅन सांगू शकतो की येस माऊलींचं नामस्मरण करून जसं माझ्या आईने ह्या गोष्टी शिकवली की पसायदान तू कुठे मी ज्ञानेश्वरी वाचत होतो पण ते शूटमुळे कधी कधी होत नाही पण तिचं म्हणणं की नको ते वाचलं तरी पण कमीत कमी पसायदान म्हणून तरी कुठेही जात जा सो येस रात्री झोपताना एकदा पसायदान म्हणतो माऊलींना थँक्यू म्हणतो त्यांना लक्ष द्या म्हणतो जरा माझी साथ द्या म्हणतो आणि त्यांची स्वतःची काळजी घ्या म्हणतो आणि मग तेच विशाल म्हणजे सकाळी उठल्यानंतर प्रत्येकाचे 5 मिनिटं अलार्म बंद करायला जातात आणि आम्ही तुला बघितलं की बेडमध्ये निघून डायरेक्ट पुशअप मारायला जातो हा मुलगा बापरे सो एक छोटासा गेम खेळूया मी तुला काही प्रश्न विचारीन त्याची तू मला क्विक उत्तर द्यायची ठीक आहे टपरीवरचा चहा की कॉफी चहा टपरीवरचा शुगर की नो शुगर नो शुगर कधीही खाऊ शकतोस असा पदार्थ कोणता चॉकलेट सांगली मधलं आवडतं खायला जायचं ठिकाण माझं घर वडापाव कसा बनतो ते मला सांग रेसिपी सांग वडापाव पहिल्यांदा तेल घ्यायचं कढई घ्यायची गॅस चालू करायचा कढई त्याच्यावरती ठेवायची त्यानंतर तेल ठेवायचं तेल गरम होऊन द्यायचं नंतर इकडं मेन आता प्रोसेस इकडे आहे की वडापाव पहिल्यांदा बटाट्याची भाजी बनवायची सगळ्या गोष्टी इकडं बेसनाचं पीठ असणार आहे त्यात मिक्स करायचं असं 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 करून असं सोडायचं तेलामध्ये असं सोडायचं असं सोडायचं आणि मग त्याला चांगलं भाजू द्यायचं मग असं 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 करून तेल जास्त काढून द्यायचं आणि इकडे टिश्यूवरती किंवा कशावरती ठेवून मस्त वडा घ्यायचा पाव घ्यायचा तो अर्धा कापायचा कापून त्यावरती चटणी मस्त टाकून हिरवी चटणी लाल चटणी टाकायची नंतर वडापाव घ्यायचा असा गरम गरम असा भाजणार ना थोडा गरम गरम असणार असं ठेवायचा आणि मिरच्या सॉरी मेन राहिलं मिरच्या त्यातच तळून घ्यायच्या आणि त्यावरती थोडी मीठ वगैरे टाकून बाहेर काढून सो क्विक रे लगेच सांगितलंस तू विशाल कोणती डिश बेस्ट बनवतो त्याचं नाव एक असा पदार्थ ओट मिल जे हेल्दी आहेत आणि खायला लोकांना आवडतील ओट मिलचे वेगवेगळे पदार्थ बरं ठीक आहे ओट्स एक असा पदार्थ जो तू सॅक्रिफाईस केलायस नॉनव्हेज येस नॉनव्हेज पिझ्झा की चपाती भाजी चपाती भाजी जर तुला जेवायला बनवायला सांगितलं तर सगळ्यात पटकन काय बनवून वाढशील हेल्दी नको सांगू प्लीज वरण भात सगळ्यात पटपट बनतं त्या गोष्टी आणि आजकाल चपातीचं स्पीड पण वाढले त्यामुळे मी चपाती बनवून पटकन काहीतरी छोटी मोठी भाजी बनवून खायला घालू शकतो ओके आईस्क्रीम की गुलाबजाम आईस्क्रीम ओके सो विशाल आज फायनली मजा आली आहे मला तुझ्याशी गप्पा मारून तुझी एक खायची बाजू मला कळली आहे पण त्यातल्या तथा बरंच हेल्दी खातो पण आज त्याचा चीट डे आहे त्याच्यामुळे तो हे सगळं संपवून जाणार आहे सो थँक्यू सो मच तू इकडे आलास वेळ दिलास आणि इतक्या छान गप्पा मारल्या आता तुझा ॲक्च्युली प्रवास सुरू झाला आहे सो ऑल द बेस्ट त्याच्यासाठी आणि मजा कर थँक्यू सो मच कारण आज एक वेगळं बऱ्याचपैकी आता इंटरव्ह्यू चालू होते माझे घरातल्या गोष्टी कशा पद्धतीने विनिंग या सगळ्या गोष्टी चालू होत्या आणि ते मी एन्जॉय करू सगळ्या गोष्टी प्रोसेस पण आज काहीतरी असं वेगळं खाण्याच्या बाबतीत आणि लोकांनाही माझी एक वेगळी बाजू ऐकायला मिळेल बघायला मिळेल सो थँक्यू सो मच खूप भारीवाला इंटरव्ह्यू झाला आणि मेन म्हणजे बऱ्याच दिवसानं बाहेरचं बिग बॉसच्या घरातून आल्यानंतर मी पहिलं खाते तर हे बाहेरचं काहीतरी घेऊन खाल्लोय
तर मजा येते खायला, तर मस्तपैकी खाऊ. सो थँक्यू सो मच. येस मी आता जरा खातो थोडा. पोट भरून खाणी हे सगळं संपवून जा नक्की.